मी कन्सिस्टंट राहण्याचा खूप प्रयत्न करतो, पण कन्सिस्टन्सी माझ्याकडून मेंटेनच होत नाही आहे. तर मला असे काही प्रॅक्टिकल स्टेप्स सांगा, ज्याने माझी कन्सिस्टन्सी मी मेंटेन करून ठेवू शकतो. आता कन्सिस्टन्सी मेंटेन करण्यासाठी जर प्रॅक्टिकल स्टेप्स बघितले तर फर्स्ट थिंग जी मी सांगितली की तुमचे गोल्स रिअलिस्टिक असले पाहिजे. सेकंड थिंग जी मी पर्सनली फॉलो करते इज टू प्लॅन युअर डे. म्हणजे सकाळी मी सगळ्या गोष्टी लिहून काढते की मला आज 2 सेशन्स करायचे आहेत, एक यूट्यूब व्हिडिओ शॉर्ट करायचा आहे, 2 रील्स एडिटिंगला बाकी आहेत, 4 क्लायंट्सचं फॉलोअप घ्यायचं आहे. सगळ्या गोष्टी मी लिटरली एकाखाली एक लिहिते आणि ती गोष्ट म्हणजे ती जी डायरी असते माझी ती दिवसभर माझ्या समोर असते आणि जसं जसं एक एक गोष्टी मी कंप्लीट जाते ते तसं तसं मी टिक करत जाते. ॲट दी एंड ऑफ द डे जेवढ्या जास्तीत जास्त मला टिक त्याच्यावर दिसतात तेवढं स्वतःला सॅटिस्फॅक्शन मिळतं की ओके मी आज मॅक्सिमम माझं कव्हर केलेलं आहे आणि उद्या मला अजून जास्त काम करायला पुश मिळतो. इव्हेंच्युअली कन्सिस्टन्सी या छोट्या छोट्या गोष्टींनीच बिल्ड होते. आणखी मला एक गोष्ट अशी ॲड करायची आहे की कन्सिस्टन्सी आपण जे म्हणतो बिल्ड होत नाही किंवा करायचं आहे, तर मला असं वाटतं की स्वतःवर एवढं हार्श होण्याची गरज नाही आहे. म्हणजे एखाद्या दिवशी तुम्ही ब्रेक घेऊ शकता. जेन्युइन कारणामुळे जर तुमची कन्सिस्टन्सी ब्रेक होत असेल तर इट इज ओके. कारण आपण शेवटी माणूस आहोत, काहीही होऊ शकतं. एखाद्या वेळेस तुम्हाला ब्रेकची गरज होऊ शकते. कन्सिस्टन्सी ब्रेक करणं म्हणजे काय की तुम्ही एक दिवस ब्रेक घेत आहात पण पुढचे 3-4 दिवस तुमचे अफेक्ट नाही झाले पाहिजे. एक दिवस तुम्ही ब्रेक घ्या, दॅट इज ओके, पण त्याच्यामुळे पुढचे 4 दिवस तुम्ही चिल करताय, दॅट इज नॉट ओके. सेल्फ डिसिप्लिन आपल्या लाईफमध्ये किती इम्पॉर्टंट रोल प्ले करतं? सेल्फ डिसिप्लिन हे इतकं जास्त इम्पॉर्टंट आहे की विदाऊट दॅट सक्सेस इज अनअचिवेबल. कारण मोटिवेशन हे टेम्पररी आहे, आज आहे उद्या नाही आहे. पण सेल्फ डिसिप्लिन ही अशी गोष्ट आहे ना की तुमचा मूड असो नसो, तुम्हाला काही फील होतं आहे तरी पण ते तुम्हाला तुमचं काम करायला भाग पाडतं आहे. आता सेल्फ डिसिप्लिनचा अर्थ हा नाही आहे की तुम्ही स्वतःवर एवढं स्ट्रिक्ट व्हायचं की तुम्हाला कामच करायचं आहे किंवा मग तुम्हाला आवडणाऱ्या गोष्टी, त्या ज्या गोष्टींमध्ये तुमचा टाईम जातो त्या गोष्टी एकदमच सोडून द्यायचं असं नाही आहे. सेल्फ डिसिप्लिन सिम्पली आपण सांगितलं ना, स्वतःला दिलेला शब्द पाळायचा. कोणी तुम्हाला बघत असेल नसेल, कोणी तुम्हाला अप्रिशिएट करतं आहे नाही करतं आहे, डझंट मॅटर. तुम्ही ज्या गोष्टी स्वतःसाठी डिसाईड केल्या आहेत त्या तुम्हाला ॲट दी एंड ऑफ द डे कंप्लीट केल्या गेल्या पाहिजे. आता सेल्फ डिसिप्लिन म्हणजे काय, शेवटी तुमच्या फिलिंग्सला बाजूला ठेवून तुमच्या विजनकडे लक्ष देत. पण हे मोस्टली लोकांना कठीण का जातं माहिती आहे का? कारण जेव्हा आपण गोष्टी प्लॅन करतो की मला लाईफमध्ये हे करायचं आहे, जेव्हा आपण गोल्सबद्दल विचार करतो तेव्हा आपण त्या गोष्टी इमॅजिन करत असतो जिथे एफर्ट्स लागत नाही. आपण रिझल्ट्स इमॅजिन करतो आणि मग आपल्याला चांगलं वाटतं की ओके हे अचिवेबल आहे. पण जेव्हा वेळ येते ती गोष्टीला अचीव्ह करण्यासाठी ॲक्शन घेण्याची, तिथे आपल्याला आपला कम्फर्ट झोन सोडावा लागतो आणि मग तिथे तुमचा गेम चेंज होतो. एक तर तुम्ही विचार करत फक्त प्लॅनिंगमध्ये टाईम वेस्ट करतात किंवा मग डिसिप्लिन होऊन ॲक्शन घेतात आणि तेव्हा त्या गोष्टी अचीव्ह व्हायला सुरुवात होते. सो येस, आय फील सेल्फ डिसिप्लिन ओव्हर मोटिवेशन ऑलवेज. मॅम, तुम्ही जसं आता आधी मेन्शन केलेलं की स्वतःला वेळ देणं खूप इम्पॉर्टंट आहे, तर स्वतःला ओळखणं किती इम्पॉर्टंट आहे? स्वतःला ओळखणं मला वाटते ही खूप अनकॉमन गोष्ट आहे. फारसं लोकं याच्याकडे लक्ष देत नाही. बट आय फील की तुमच्या पर्सनल ग्रोथची सुरुवातच स्वतःला ओळखून होते. आपले काय स्ट्रेंथ आहेत, काय विकनेसेस आहेत, माझ्या काय लिमिट्स आहेत किंवा कुठपर्यंत माझं विजन आहे, या सगळ्या गोष्टी जेव्हा आपल्याला कळायला लागतात ना, एक वेगळाच कॉन्फिडन्स बिल्ड होतो. दुसरी गोष्ट म्हणजे आपल्याला क्लॅरिटी मिळायला लागते. आपल्या लाईफमध्ये काही गोष्टी घडतात, अपॉर्च्युनिटीज येतात किंवा लोकं भेटतात आपल्याला नवीन नवीन. मग आपल्याला एक क्लॅरिटी मिळते की कुठल्या गोष्टी आपल्यासाठी योग्य आहेत, आपल्या लाईफमध्ये आपल्याला पाहिजे किंवा कुठल्या नको आहेत आणि आपण त्याला काढलं पाहिजे, या आपल्याला स्वतःबद्दल क्लॅरिटी मिळते. सो मला असं वाटतं की स्वतःला ओळखणं हे कुठेतरी आपल्या पर्सनल ग्रोथला फेल करतं. कारण की जेव्हा तुम्हाला कळतं की ही माझी स्ट्रेंथ आहे, तुम्ही त्याच्यावर अजून काम करून त्याला ग्रो करू शकता. जेव्हा तुम्हाला वाटतं की माझ्यात ह्या गोष्टी वाईट आहे किंवा मी ह्या बदलल्या पाहिजे, तुम्ही स्वतःप्रमाणे त्यांना चेंज करू शकता. सो स्वतःला ओळखणं इज काइंड ऑफ सेल्फ इम्प्रूव्हमेंट ओनली. हार्डवर्क की स्मार्ट वर्क, काय इम्पॉर्टंट आहे अल्ट्रा सक्सेस मिळवण्यासाठी? मला वाटतं अल्ट्रा सक्सेसफुल होण्यासाठी फक्त हार्डवर्क किंवा फक्त स्मार्टवर्क चालत नाही. आपल्याला दोन्ही गोष्टींचा बॅलन्स करता आलं पाहिजे. आता जेव्हा आपण एखादी गोष्ट स्टार्ट करतो बिल्ड करायला, तेव्हा हार्डवर्कशिवाय पर्याय नाही आहे. फॉर एक्झाम्पल एखादा बिझनेस, जेव्हा आपण बिझनेस बिल्ड करायला सुरू करतो तेव्हा भयंकर हार्डवर्क असतं. म्हणजे जो तो ओनर असतो त्याला सगळ्या गोष्टी मॅनेज कराव्या लागतात. तिथे 9 to 5 वगैरे असं काही नसतं. सकाळी उठल्यापासून झोपेपर्यंत बिझनेस बिझनेस बिझनेस. त्यामुळे हार्डवर्कशिवाय तिथे पर्याय नाही आहे. बट जेव्हा तुमचा बिझनेस एका लेवलवर पोहोचतो ना, हळूहळू करत, मग 70 to 80% कामं तुम्हाला दुसऱ्यांना द्यावी लागतात. तुम्ही लोकांना हायर करतात, तुम्ही सिस्टम्स बिल्ड करतात. तिथून पुढे तुमचं स्मार्टवर्क सुरू होतं. सो आय फील की एखादी गोष्ट जेव्हा तुम्ही बिल्ड करायला सुरू करतात ना, तेव्हा तुम्हाला हार्डवर्क इम्पॉर्टंट आहे. पण बिल्ड केल्यानंतर ती गोष्ट ग्रो करणं आणि मेंटेन करणं, तिथे स्मार्टवर्क मॅटर करतं. लोक काय म्हणतील या भीतीने भरपूर जण आपल्या आवडीचं काम स्टार्टच करत नाही. तर मग हे जे सोसायटीचं प्रेशर आहे ते मी कसं हँडल करू शकतो? लोकं काय म्हणतील? ऑनेस्टली लोकं म्हणायसाठीच असतात, आपण ऐकायसाठी नसतो.
कारण की भरपूर वेळा आपण आपल्या लाईफचे डिसिजन्स, अगदी खूप इम्पॉर्टंट डिसिजन्ससुद्धा लोक काय म्हणतील याच्यामुळे घेतो. पण असं का? म्हणजे मला कुठेतरी असं वाटतं की याच्यामुळे ना, याच्या मागे अशी एक भीती आहे की आपण समाजात जातो, 4 लोक आपल्याबद्दल काय विचार करतात हे आपल्यासाठी खूप मॅटर करतं. की लोकांनी माझ्याबद्दल काही वाईट बोलूच नाही किंवा माझ्या माघारी पण चांगलंच बोलावं, माझ्याबद्दल मला नावं ठेवू नयेत की याने असं काय केलं, तसं काय केलं. बट तुम्ही जर प्रॅक्टिकली बघितलं ना, तर हे पॉसिबलच नाही आहे. तुमच्यासमोर लोक चांगले वागतील, पण तुम्ही गॅरंटी नाही देऊ शकत की तुमच्या मागे लोक तुमच्याबद्दल चांगलेच बोलत असतील. बरोबर. प्रॅक्टिकली ही गोष्ट पॉसिबलच नाही आहे की तुम्ही सगळ्यांना खुश ठेवणार. तुम्ही या जगात प्रत्येक माणसाच्या अपेक्षेनुसार वागू शकत नाही. तुम्ही माणसांना खुश ठेवू शकत नाही. ही गोष्ट जेवढ्या लवकर तुम्ही एक्सेप्ट कराल ना, तेवढं बेटर आहे. आता लोकांच्या जजमेंट्समुळे जर तुम्ही काही डिसिजन्स घेत असाल किंवा त्यांच्या जजमेंटच्या भीतीने तुम्ही काही करत नसाल, तर त्यानंतरही लोक तुम्हाला जज करणारच आहेत. म्हणजे नो मॅटर व्हॉट यू डू, लोक तुम्हाला जज करणार, ही रियालिटी आहे. आता लहानपणी आपण एक स्टोरी ऐकली होती, एक मुलगा, त्याचे वडील आणि गध्याची, की ते चालतात. म्हणजे मुलगा जर गध्यावर बसला तर लोक बोलतात की कसा मुलगा आहे, बापाला चालायला लावतोय. बरोबर. त्याचे वडील जर बसले तर म्हणतात कसा बाप आहे, मुलाला चालायला लावतोय. दोघं चालायला लागले की लोक म्हणतात कसे मूर्ख आहे, त्यांच्याकडे गधा आहे तरी पण हे चालतात. आणि दोघं बसले तरी म्हणतात की किती निर्दयी आहे. बरोबर. सो नो मॅटर व्हॉट यू डू, ही सोसायटीची रियालिटी आहे. तुम्ही काहीही केलं तरी लोक तुम्हाला जज करणार आहेत. म्हणजे तुम्हाला असं, म्हणजे मला असं वाटतं की लोकांना असं वाटतं का की म्हणजे तुम्ही लोकांच्या हिशोबाने चाललात, लोकांच्या एक्सपेक्टेशननुसार चाललात, तर लोक तुम्हाला कधीच काही बोलणार नाहीत. म्हणजे आज मला एक डिसिजन घ्यायचं आहे आणि मी ते घेतलं नाही, फक्त यार मला लोक काय म्हणतील म्हणून मी ते घेतलं नाही, मग उद्या तरी काही ना काही असं होईलच ना की लोक मला काही ना काही म्हणणारच आहे. सो ही गोष्ट कधी थांबणारच नाही आहे. आता पर्सनली जर मी व्हिडिओज बनवायच्या आधी हे विचार केलं असतं की लोक काय म्हणतील, बोलले पण असतील की काय मुलगी तिकडे जॉब करते का व्हिडिओज वगैरे बनवते, हे पण बोलले पण असतील, हू नोज. पण हा विचार जर मी केला असता तर मी आज इथे बसलेली नसते. मी जर लोकांचा विचार केला असता तर आज एवढे मुलं मुली मला रिच आउट करतात की दीदी तुझ्या बोलण्यामुळे आमच्या लाईफमध्ये पॉझिटिव्हिटी येत आहे, तुझ्या बोलण्यामुळे आमचा माइंडसेट चेंज झाला आहे, तर एवढ्या लोकांची मी मदत करू शकले नसते. त्यामुळे मला असं वाटतं की माझ्या लाईफमध्ये मला काय करायचं आहे हे जेवढं क्लिअर आहे ना, तेवढं काय नाही करायचं हे पण क्लिअर आहे. आणि ह्या सगळ्या गोष्टींमध्ये मग मी हे केलं तर लोक काय म्हणतील, मी ते नाही केलं तर लोक काय म्हणतील, ह्या गोष्टींचा विचार करण्याचा माझ्याकडे वेळच नाही आहे. कारण मला माहिती आहे काही केलं तरी ते बोलणारच आहे. मग त्याच्यापेक्षा आपल्या मनाने केलं तर बोलू द्या ना, बेटर आहे.